नमस्कार, कसे आहात सगळे? तर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे पायल रेसिपीज मध्ये। तर आज आपण 3 वेगवेगळ्या फ्लेवरच्या लस्सी बनवणार आहोत। त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा। चला तर मग ह्या लस्सी कशा बनवायच्या आपण बघूया। तर आज आपण पुन्हा 3 फ्लेवरची लस्सी बनवणार आहोत। तर त्यासाठी मी काल सारखंच घरचं लावलेलं दही घेतलेलं आहे। अजून तुम्ही कालची रेसिपी बघितली नसेल, मस्तपैकी 3 फ्लेवरच्या लस्सी आपण काल सुद्धा बनवलेल्या आहेत। तर त्या तुम्हाला बघायच्या असतील तर मी आय बटनवर देईल। तर बघा, आता हे जे दही आहे हे आपल्याला छान असं फेटून घ्यायचं आहे। आणि जसं की मी तुम्हाला सांगितलंच होतं कालच्या व्हिडिओमध्ये की हे जे दही आहे हे आपल्याला मिक्सरमध्ये फिरवायचं नाहीये, अशा प्रकारे फेटूनच घ्यायचं आहे। याची चव जरा जास्त चांगली लागते। तर इथे मी जे दही घेतलेलं आहे हे अर्धा लिटर पेक्षा थोडं जास्त आहे। आता यामध्ये आपल्याला टाकायची आहे साखर। तर मी इथे साखर बारीक करून घेतलेली आहे। तर अशीच आपल्याला साखर टाकायची आहे। आपण नॉर्मल साखर टाकली तरी चालेल, पण याला फेटायला थोडा वेळ जास्त लागेल, म्हणून अशा प्रकारे पिठी साखर वापरली तर आपला वेळही वाचतो आणि लस्सी पटकन तयार होते। तर इथे मी जवळपास 5 ते 6 चमचे साखर टाकून घेतलेली आहे। आता साखर सुद्धा आपल्याला दह्यामध्ये छान अशी मिक्स करून घ्यायची आहे। तर इथे आपली प्लेन लस्सी ही रेडी आहे। आता आपण जर का याला लगेचच सर्व करत असाल तर यामध्ये आपण आईस क्यूब टाकून घ्यायचे, म्हणजे लस्सी ही मस्तपैकी छान थंडगार तयार होते। आता आपण आईस क्यूब सुद्धा छान असे मिक्स करून घेऊ। तर बघा, इथे आपली मस्त अशी बाहेर सारखी घट्ट लस्सी प्लेन फ्लेवरची ही खाण्यासाठी रेडी आहे। आता आपण 3 वेगवेगळे फ्लेवर याचे तयार करूया। तर त्यासाठी मी एक छोटं बाउल इथे घेतलेला आहे। यामध्ये आपण 1 ग्लास लस्सी टाकून घेऊ प्लेन फ्लेवरची। तर सगळ्यात आधी आता आपण बनवणार आहोत पायनॅपल फ्लेवरची लस्सी। तर इथे मी पायनॅपलचा क्रश घेतलेला आहे। तर तुमच्याजवळ क्रश नसेल तर तुम्ही पायनॅपल जे मिळतं त्याला मिक्सरमध्ये बारीक करून जरी घेतलं तरी चालेल। तर इथे मी जो हा क्रश आहे माझ्याकडे त्याचे 2 चमचे यामध्ये टाकणार आहे, म्हणजे याला छान अशी पायनॅपलची टेस्ट येईल। त्याचबरोबर आपल्याला यामध्ये पायनॅपलचा इसेन्स टाकायचा आहे, अगदी 2-3 ड्रॉप, आणि थोडासा येलो कलर। आता हे सर्व आपण छान असं मिक्स करून घेऊ। बघा किती मस्त याला कलर आलेला आहे। तर इथे आपली मस्त अशी पायनॅपल फ्लेवरची लस्सी ही रेडी आहे। चला तर मी हिला आपल्याला सर्व करून दाखवते। आता यामध्ये आपण 2 आईस क्यूब टाकून घेऊ। आता वरती मस्तपैकी आपण पायनॅपलचा क्रश टाकून घेऊ। तर इथे आपली पायनॅपल फ्लेवरची लस्सी ही अगदी पिण्यासाठी रेडी आहे। आता पुन्हा मी इथे नेक्स्ट लस्सी बनवण्यासाठी 1 ग्लास लस्सी घेत आहे, प्लेन लस्सी। तर आता आपण व्हॅनिला फ्लेवरची लस्सी बनवणार आहोत। तर इथे मी व्हॅनिलाचा इसेन्स घेतलेला आहे, हे आपण 2-3 ड्रॉप यामध्ये टाकून घेऊ। त्याचबरोबर याला कलरफुल करण्यासाठी मी इथे रेड कलर घेतलेला आहे। तुम्ही याला प्लेन जरी ठेवलं तरी चालेल, कारण बाहेर मार्केटमध्ये व्हॅनिलाची जी लस्सी मिळते ती प्लेन मिळते, कलर त्यामध्ये नसतो। पण छान असा कलर दिसण्यासाठी मी अगदी 2 ड्रॉप यामध्ये रेड कलरचे टाकते आहे। हे अगदी ऑप्शनल आहे। आता हे छान आपण मिक्स करून घेऊ। बघा किती मस्त आणि छान डार्क असा रेड कलर याला आलेला आहे। तर इथे व्हॅनिला फ्लेवरची लस्सी आपली रेडी आहे। मी आपल्याला सर्व करून दाखवते। यात पण आपण आईस क्यूब टाकून घेऊ। यावर आपण मस्तपैकी बदामाचे काप टाकून घेऊ। तर इथे आपली मस्त अशी व्हॅनिला फ्लेवरची लस्सी ही पिण्यासाठी रेडी आहे। आता 3ऱ्या फ्लेवरची लस्सी आपण तयार करून घेऊ। त्यासाठी मी पुन्हा इथे 1 ग्लास लस्सी घेतलेली आहे, प्लेन लस्सी। तर 3रा जो आपला फ्लेवर आहे तो अगदी वेगळ्या प्रकारचा फ्लेवर आहे। तर इथे मी मावा कुल्फी म्हणून असा एक फ्लेवर घेतलेला आहे। तर ही जी लस्सी आहे ही कुल्फीची टेस्ट आपल्याला देणार आहे। तर हा जो इसेन्स आहे हा मी यामध्ये टाकणार आहे, अगदी 2-3 ड्रॉप, आणि छान असा कलर येण्यासाठी मी इथे ब्लू कलर टाकणार आहे। आता हे आपण छान असं मिक्स करून घेऊ। बघा किती मस्त याला ब्लू कलर आलेला आहे। तर इथे आपली मस्त अशी कुल्फी फ्लेवरची लस्सी
ही पिण्यासाठी रेडी आहे। चला तर मी हिला सर्व करून दाखवते। आता यामध्ये आपण आईस क्यूब टाकून घेऊ। तर आजची जी आपली लस्सीची रेसिपी आहे ती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, त्याचबरोबर शेअर करा आणि सबस्क्राइब करायला विसरू नका। अशाच छान छान उन्हाळ्यात स्पेशल रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे। आता यावर मी काही काजूचे काप टाकून घेतलेले आहेत। बघा किती मस्त दिसते आपली कुल्फी फ्लेवरची लस्सी। तर इथे आपल्या मस्त अशा तिघी फ्लेवरच्या लस्स्या या पिण्यासाठी रेडी आहे। तर बघा पहिली जी आपली आहे लस्सी ती आहे मस्त अशी पायनॅपल फ्लेवरची लस्सी। दुसरी जी आपण लस्सी तयार केलेली आहे ती मस्तपैकी व्हॅनिला फ्लेवरची आपली लस्सी आहे। आणि ब्ल्यू कलरची जी लस्सी आहे ती आपली मावा कुल्फीची लस्सी आहे। म्हणजे याला कुल्फीचा टेस्ट येणार आहे या लस्सीला। तर तुम्ही अशा प्रकारे तिघ फ्लेवरच्या लस्सी ह्या घरी बनवून बघा, खूप टेस्टी लागतात आणि उन्हाळ्यामध्ये अशा थंडगार लस्सी प्यायला भरपूर आवडतात। तर तुम्ही ट्राय करा आणि कशी वाटली आजची रेसिपी ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा। आपण भेटूया अशाच एका छानशा रेसिपी सोबत नेक्स्ट व्हिडिओमध्ये। तोपर्यंत आपली काळजी घ्या आणि जाता जाता चॅनलला सबस्क्राइब करा। टेक केअर, बाय बाय।